प्रेरणादायी कविता. मुलींवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचारावर वाचा फोडणारी कविता. कवितेचं शीर्षक आहे माणसातला माणूस शोधते मी. शोधते आहे माणूस ज्यात माणुसकी शिल्लक आहे. शोधते आहे माणूस ज्यात माणुसकी शिल्लक आहे. जिकडे पाहिल तिकडे मात्र श्वापदेच भरली आहे. ना नात्याचा आदर ना माणुसकीचा वास. ना नात्याचा आदर ना माणुसकीचा वास. नुसताच चाललाय वासनेचा नंगानाच. जगते आहे फक्त म्हणून चालू आहे श्वास. जगते आहे म्हणून फक्त चालू आहे श्वास. कोवळी देहीही होत आहेत वासनेचे बळी. फुल उमलण्या अगोदरच खुरतात मात्र कळी. फुल उमलण्याआधीच खुरतात मात्र कळी. कुस्करल्या कित्येक कळ्या नाहक जात आहेत बळी. कुस्करल्या कित्येक कळ्या नाहक जात आहेत बळी. शोधते आहे माणूस ज्यात माणुसकी शिल्लक आहे. जिकडे पाहिल तिकडे मात्र श्वापदेच भरले आहेत. श्वापदेच भरले आहेत. दिखावा फक्त माणुसकीचा, ना नात्याची ना माणूस असण्याची खंत. आतूनच होत आहे माझ्या निष्पाप सावित्रीचा अंत. आतूनच होत आहे माझ्या या माणुसकीचा अंत. कोणी दाखवाल का हो माणुसकी म्हणजे असते काय? आता तरी उघडा डोळे पहा नीट माणुसकी कोठे आहे. बिईंग ह्युमन्स म्हणून माणूस नाही सापडणार रे. अरे माणसा माणूसा कधी होशील माणूस. माणसामधला खरा माणूस जर जागा होईल तेव्हाच एकही नराधम राहणार नाही. आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचारावर आणि अन्यायावर या ठिकाणी वाचा फोडणारी कविता मी आज तुमच्या समोर सादर केलेली आहे. प्रेरणादायी कविता सादर करत आहे. मुलींवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडणारी कविता मी आज तुमच्या समोर प्रस्तुत करत आहे. कवितेचं शीर्षक आहे माणसातला माणूस शोधते मी. शोधते आहे माणूस ज्यात माणुसकी शिल्लक आहे. शोधते आहे माणूस ज्यात माणुसकी शिल्लक आहे. जिकडे पाहिल तिकडे मात्र श्वापदेच भरले आहेत. श्वापदेच भरले आहेत. ना नात्याचा आदर ना माणुसकीचा वास. ना नात्याचा आदर ना माणुसकीचा वास. नुसताच चाललाय हो वासनेचा नंगानाच. जगतो आहे म्हणून फक्त चालू आहे श्वास. जगतो आहे फक्त म्हणून चालू आहे श्वास. कोवळे देही होत आहेत वासनेचे बळी. फुलं उमलण्याआधीच खुरतात मात्र कळी. फुलं उमलण्याआधीच खुरतात मात्र कळी. कुस्करल्या प्रत्येकाने कळ्या नाहक जात आहेत बळी. शोधते आहे माणूस ज्यात माणुसकी शिल्लक आहे. जिकडे पाहिल तिकडे मात्र श्वापदेच भरले आहेत. श्वापदेच भरले आहेत. दिखावा फक्त माणुसकीचा. दिखावा फक्त माणुसकीचा, ना नात्याचा ना माणूस असण्याची खंत. आतूनच होत आहेत माझ्या या निष्पाप सावित्रीचा अंत. आतूनच होत